हे बघा झेंडे बिंडे लावून भारत माता की जय. बाय तुझीच भाषा बसली तोंडात माझ्या. हे बाय बघ चौथ म्हणजे बघा त्यांका मस्त की फिरणार असे ते बघा नाचतात कसे. ख्रिश्चन बांधवांचो हे सण जो असता कडनं दिसताला ना. हे बघ म्हणजे रंगोली आणि कलर ने ना. हे बघ मंडळी. हे बघा आकडे घोडे नाचवतात. बैल घोडे काय असतात का. हा जाऊ दे थांब रे जरा. आई तुझे थोर उपकार. रिक्षावर लिहिलेलं आई तुझे थोर उपकार. आणि त्यांनी माका मान दाखवले आणि तू माझे उपकार. हा हे बघा घोडे. हे घोडे बघा. हे सिंगल हे डबल. अकडे बघा. आमच्या भाईंदर उत्तर साईडला कसे घोडे नाचवतात. नाताळ मेरी क्रिसमस. वडापाव खातो बाय. हे बघा इलो दिसता का बघा. धुरकट हे बघा. मागे लय गेले आता पुढे दिसतात काय बघूया. हा हसता काय बाय हसता दिसतात काय बघूया म्हटलं. हा हे बघा इलो. हे बघा अजून तो बघ येता. हे बघा येता. हे बघा सिंगल. हे बघा लाईनच लागली. आंबा हो बघा. हे बघा बरोबर बोललो तो साईराम. सांभाळून जावा. घोडे नाचवतले येतात अजून. ते बघ बाय तो समोर नाही आता. तो दिसलो इकडे ठेवते कॅमेरा दिसत बरोबर. हे बघा पूर्ण फॅमिली एकत्र जातात. ते त्यांकाच विचार बया. या शिवनेरीला राय शिवनेरी. हे बघा झेंडे बिंडे लावून भारत माता की जय. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओत. मराठीचं अस्सल मराठीचं. हे बहिली हे बघ बाय तुझीच भाषा बसली तोंडात माझ्या. हे बाय बघ घोडे नाचवतात. हे बघा अकडनं दाखव बाय. मेरी क्रिसमस. हे बघिले घोडे. मंडळी हे तुमका सांगतोय घोडे नाचवतात म्हणजे बघा त्यांका मस्त की फिरणार असे ते. हे आपले ख्रिश्चन बांधव. हे बघा हे तो नाता असं बघा नाचतात कसे. ख्रिश्चन बांधवांचो हे सण जो असता काल त्यांचा मेरी क्रिसमस म्हणजे क्रिसमस झाला. क्रिसमसचा दिवस होतो काल. आणि आज काल क्रिसमसचा दिवस होतो आणि आज ते असे घोडे बैल ज्याच्याकडे काय असतात तसे ते असे फिरवतात. बैलगाडी म्हणा किंवा घोडागाडी तर नाचवतात. ते फिरून येतले फॅमिली वगैरे घेऊन. तर त्याच्यासाठी ते पोलीस पण बघा आज बंदोबस्त पोलिसांचा मग संध्याकाळपासून. आता अकडे ते जाणार. अकडे ते उत्तन बित्तन पर्यंत जाणार. वेलंकणी वगैरे तकडे ते फिरायला येणार. आता कधीपर्यंत फिरतले माहित नाही. काल क्रिसमसचा दिवस 25 नाताळ सण त्यांचो. आणि आज हे बघा तर आज आणि उद्या 2 दिवस ते असे हे बघा घोडे फिरवतले. लाईनच लागल्या बघा. होय ते बघा येत चालूच.
तुमका कितपत दिसता माहित नाही माका काय दिसता अकडनं दाखव नाही बरोबर अकडनं दिसताला ना हे बघ दिसत थोबाडा कशी घोड्यांची रंगवल्यानी आहेत बघा म्हणजे रंगवल्यानी कलर नाही ना दाखव अकडेच दाखवतो हे बघ फोर व्हीलर ने पण जातो ते बघा फुगे बिगे घेऊन उसाचा रस बघ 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 याची काय तसमस नाक्यावर पिवाला उसाचा रस बघ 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 याची काय तसमस नाक्यावर पिवाला उसाचा रस बघ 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 याची काय तसमस नाक्यावर पिवाला उसाचा रस बघा माझे कमल गेली